Hello friends, welcome back to Win Academy. I am Sangram Patil from Khasdar Yesadi Patil Vidya Mandir Junior College, Islampur. We have started the chapter elements of group first and group second, की ज्याला आपण येस ब्लॉक एलिमेंट ही असं म्हणतो. इन केस ऑफ द पिरियडिक टेबलमध्ये ग्रुप फर्स्ट अँड ग्रुप सेकंड एलिमेंट्स आर सेड विथ द येस ब्लॉक एलिमेंट्स. ग्रुप फर्स्ट एलिमेंट्स जे अल्कली मेटल म्हणतोय, लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सीझियम अँड फ्रान्सियम. ग्रुप सेकंडमधले जे एलिमेंट्स असतील दे आर सेड विथ द अल्कलाइन अर्थ मेटल्स, बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम, बेरियम, रेडियम. ऑल दीज आर सेड विथ द अल्कलाइन अर्थ एलिमेंट्स. दे आर सेट विथ द ग्रुप सेकंड एलिमेंट्स. आता हे जे सगळे एलिमेंट्स आहेत तर त्या एलिमेंट्सपासून बनलेले महत्त्वाचे कंपाऊंड कोणते याच्याबद्दलचं डिस्कशन आपण पाठीमागच्या लेक्चरला सुरू केलेलं होतं. सम इम्पॉर्टंट कंपाऊंड्स ऑफ एलिमेंट्स ऑफ येस ब्लॉक एलिमेंट्स, की ज्याच्यामध्ये आपण पहिला कंपाऊंड बघितलेला होता सोडियम कार्बोनेट. सोडियम कार्बोनेट हॅव्हिंग अ मोलेक्युलर फॉर्म्युला Na2CO3.10H2O. हा सोडियम कार्बोनेट कशा पद्धतीनं प्रिपेअर करायचा, याच्या प्रॉपर्टीज कोणत्या, युजेस कोणते, की ज्याला आपण वॉशिंग सोडा म्हणून ओळखतोय, हा सोडियम कार्बोनेट. याच्यानंतरचा दुसरा कंपाऊंड आपण बघितला की जो होता सोडियमपासूनच बनलेला सोडियम हायड्रॉक्साईड हॅव्हिंग मोलेक्युलर फॉर्म्युला NaOH. इट इज ऑल्सो सेट विथ द कॉस्टिक सोडा. याच्या प्रिपरेशनच्या मेथड कोणत्या, याच्या प्रॉपर्टीज फिजिकल आणि केमिकल कोणत्या, युजेस काय आहेत, याच्याबद्दलचं डिस्कशन आपण केलेलं होतं. इन टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट हिअर अनदर कंपाऊंड अँड इट इज कॅल्शियम कार्बोनेट. आता हा जो कंपाऊंड आहे तो कॅल्शियमपासून बनलेला आहे. आपल्याला माहिती आहे की ग्रुप सेकंडमध्ये जे एलिमेंट्स आहेत ते बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम, बेरियम आणि रेडियम. तर ह्या ग्रुप सेकंडमधला असलेला हा कॅल्शियम आणि ह्या कॅल्शियमच्या एलिमेंटपासून बनलेला कंपाऊंड CaCO3, की ज्याला आपण कॅल्शियम कार्बोनेट असं म्हणतोय. याच्या व्यतिरिक्त आजच्या लेक्चरला आपण हायड्रोजन पेरॉक्साईड जो हायड्रोजनपासून बनलेला कंपाऊंड आहे हॅव्हिंग फॉर्म्युला H2O2 याच्याबद्दलचा विचार करणार आहे. नेक्स्ट लास्ट कंपाऊंड आपण जो डिस्कस करणार आहे तो असणार आहे लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड, की ज्याला LaH म्हणून ओळखलं जातं. लिथियम हा जो एलिमेंट आहे तो ग्रुप फर्स्टमध्ये असलेला एलिमेंट म्हणून आपण ओळखतो. मग ह्या तीन कंपाऊंडच्या बद्दल आजच्या लेक्चरला आपण डिस्कस करूया, त्यांचं प्रिपरेशन, त्यांच्या प्रॉपर्टीज आणि त्यांचे युजेस. सो लेट स्टार्ट विथ कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेट हॅव्हिंग मोलेक्युलर फॉर्म्युला CaCO3. कॅल्शियम कार्बोनेट जे असतील त्यांचा मोलेक्युलर फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे की जो आपण सांगतोय CaCO3. ॲक्च्युली धिस कॅल्शियम कार्बोनेट ऑकर्स नॅचरली इन फॉर्म ऑफ चॉक्स, लाईमस्टोन्स अँड मार्बल्स. आता इथं दोन पिक्चर मी तुमच्यापुढे शेअर केलेलं आहेत. आपल्याकडे जे चॉक्स असतात त्या चॉकमध्ये कॅल्शियम कार्बोनेट असतो, किंवा जे मार्बल असतं त्या मार्बलमध्ये सुद्धा कॅल्शियम कार्बोनेट असतो, किंवा ज्याला आपण चून खडक म्हणतो, लाईमस्टोन असं म्हणतो, त्याच्यामध्ये हा कॅल्शियम कार्बोनेट असलेला आपल्या लक्षात येतं. तर हा कॅल्शियम कार्बोनेट कशा पद्धतीनं प्रिपेअर केला जाऊ शकतो त्याच्याबद्दलच्या दोन मेथड तुम्हाला इथं डिस्कस केलेल्या आहेत. सो फर्स्ट मेथडकडे आपण जातोय की ज्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट इज प्रिपेअर्ड युजिंग कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचा वापर करायचा की ज्याला काय करायचं आहे, इट पासेस थ्रू द सोल्युशन ऑफ कॅल्शियम हायड्रॉक्साईड. इथं तुम्हाला कॅल्शियम हायड्रॉक्साईड दिसतोय की ज्याला आपण स्लेक्ड लाईम असं म्हणतोय. कार्बन डायऑक्साईड जेव्हा या स्लेक्ड लाईमपासून पास केला जातो, दिस रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ वॉटर इनसोल्युबल सॉलिड अँड इट इज अ कॅल्शियम कार्बोनेट. याच्यामध्ये सायड्रेट हा वॉटर तयार होतं. मी पुन्हा एकदा रिपीट करतो की याच्यामध्ये काय सांगितलं जातं, तर आपण कॅल्शियम कार्बोनेट प्रिपेअर करायला निघालेला आहे. मग कॅल्शियम कार्बोनेट प्रिपेअर करण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा जो गॅस असेल, हा जो गॅस आहे तो कशातून पास करा, तो पास करायचा आहे कॅल्शियम हायड्रॉक्साईडपासून, कॅल्शियम हायड्रॉक्साईडमधून. कॅल्शियम हायड्रॉक्साईडचा फॉर्म्युला CaOH2 आहे की जो ॲक्वियस आहे, आणि याच्यातून जर कार्बन डायऑक्साईड पास केला तर आपल्याला कंपाऊंड मिळतोय CaCO3 सॉलिड प्लस साईड प्रोडक्ट H2O. आणि हा जो कॅल्शियम कार्बोनेट तो आपला रिक्वायर्ड प्रोडक्ट म्हणून आपण ओळखतो. रिएक्शन लक्षात ठेवायची आहे. काय केलं आपण, कार्बन डायऑक्साईड घेतला आणि तो पास कशातून केला आहे, कॅल्शियम डायहायड्रॉक्साईड किंवा कॅल्शियम हायड्रॉक्साईडपासून, की ज्याला स्लेक्ड लाईम असं म्हटलं जातं. इट विल गिव्ह द प्रोडक्ट कॅल्शियम कार्बोनेट हॅव्हिंग फॉर्म्युला CaCO3. पण याच्या बाबतीमध्ये थोडासा विषय असा आहे, excess of carbon dioxide transfer the precipitate of CaCO3 into the water soluble calcium bicarbonate and therefore it has to be avoided. जर हा कार्बन डायऑक्साईड एक्सेसमध्ये वापरला, म्हणजे जेवढा आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जर जास्त वापरला, तर हा कॅल्शियम कार्बोनेटचा जो प्रेसिपिटेट आहे
त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये तयार होतोय CaHCO3 की ज्याला आपण कॅल्शियम बायकार्बोनेट असं म्हणतो. आणि हा जो कॅल्शियम बायकार्बोनेट आहे इट इज अ वॉटर सोल्युबल. त्यामुळं एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड ह्या रिएक्शनमध्ये अवॉइड करायला सांगितलं जातं. मी पुन्हा एकदा रिपीट करतो. आपण स्टार्ट केलं प्रिपरेशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट की ज्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड गॅस पास थ्रू द स्लेक्ड लाईन. स्लेक्ड लाईन म्हणजे काय? कॅल्शियम डायहायड्रॉक्साईड. इट विल फॉर्म प्रेसिपिटेट ऑफ कॅल्शियम कार्बोनेट जो आपला रिक्वायर्ड प्रोडक्ट असणार आहे. जर इफ देर इज अ एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड, जर तुम्ही एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड वापरला तर मात्र हा जो कॅल्शियम कार्बोनेटचा प्रेसिपिटेट आहे त्याचं कन्व्हर्जन होतं CaHCO3 की ज्याला कॅल्शियम बायकार्बोनेट असं म्हणतात आणि इट इज अ वॉटर सोल्युबल. सो इथं आपल्याला सांगितलं की हा एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड असेल तो आपल्याला अवॉइड करावा लागेल. सो दिस इज द फर्स्ट मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. नेक्स्ट मेथडकडे आपण जातोय की ज्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट प्रिपेअर करायचं आहे. कॅल्शियम कार्बोनेट कॅन ऑल्सो बी प्रिपेअर्ड बाय ॲडिंग सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड. हे बघा हा CaCl2 जो आहे तो कॅल्शियम क्लोराईड आहे. हा ॲड कशामध्ये करायचा? टू अ सोल्युशन ऑफ सोडियम कार्बोनेट. इथं दिसतं तुम्हाला सोडियम कार्बोनेट. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट जर कॅल्शियम क्लोराईड जर सोडियम कार्बोनेटमध्ये जर ॲड केला दिस रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. आणि इथं साईडवर तुम्हाला दिसतोय 2NaCl. फार सोपी रिएक्शन आहे. इथं कॅल्शियम कार्बोनेटचा सॉलिड फॉर्म दिसतोय, त्याचा प्रेसिपिटेट इथं तयार झालेला तुमच्या लक्षात येतं. मी रिपीट करतो की ज्याच्यामध्ये आपण बघतोय कॅल्शियम कार्बोनेट कसा प्रिपेअर करायचा. CaCO3 हा प्रिपेअर करायचा असेल तर कॅल्शियम क्लोराईड वापरायचा. तो कशामध्ये ॲड करायचा? सोडियम कार्बोनेटमध्ये. तर आपल्याला कॅल्शियम कार्बोनेट हा मेन प्रोडक्ट मिळून जातं. फर्स्ट रिॲक्शन जी आपण बघितली की ज्याच्यामध्ये आपण सुरुवात केली कार्बन डायऑक्साईडपासून, स्लेक्ड लाईनमध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला मिळाला कॅल्शियम कार्बोनेट. एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड काय करायचं आहे? अवॉइड करायचं आहे. कारण जर एक्सेस झाला तर कॅल्शियम बायकार्बोनेट तयार होतो जो वॉटरमध्ये सोल्युबल असतो. सेकंड मेथड आता आपण डिस्कस केली की ज्याच्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड वापरला, त्याची रिएक्शन सोडियम कार्बोनेटसोबत केली तर आपल्याला कॅल्शियम कार्बोनेट ह्या रिएक्शनमध्ये मिळून जाणार आहे. सो नेक्स्ट पार्टकडे जातो. व्हॉट आर दी प्रॉपर्टीज ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. हा जो कॅल्शियम कार्बोनेट आहे त्याच्या प्रॉपर्टीज कोणत्या? तर त्याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट आपण जे डिस्कस करतोय इट इज अ सॉफ्ट लाईट अँड व्हाईट पावडर. कॅल्शियम कार्बोनेट हे सॉफ्ट असेल, लाईट असेल, व्हाईट पावडर फॉर्ममध्ये तुम्हाला हा कॅल्शियम कार्बोनेट दिसणार आहे. इट इज अ वॉटर इनसोल्युबल. वॉटरमध्ये हा इनसोल्युबल असणार आहे. ऑन हिटिंग इट अंडरगोज डिकम्पोजिशन. जर या कॅल्शियम कार्बोनेटला जर आपण हीट केलं तर याचं डिकम्पोजिशन होतं आणि आपल्याला रिएक्शन या पद्धतीने मिळते. कॅल्शियम कार्बोनेट 1200 केल्विनला जर हीट केलं तर इट विल फॉर्म करस्पॉन्डिंग कॅल्शियम ऑक्साईड विथ लिबरेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस. हे लक्षात ठेवायचं आहे. ह्या ज्या दोन होत्या त्या म्हणजे सॉफ्ट लाईट व्हाईट पावडर आणि वॉटर इनसोल्युबल दीज आर सेट द फिजिकल प्रॉपर्टीज. पण हीट केल्यानंतर मात्र इथं केमिकल प्रॉपर्टी दिसते. इट अंडरगोज डिकम्पोजिशन टू फॉर्म कार्बन डायऑक्साईड गॅस. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटला जर हीट केलं तर कॅल्शियमचा ऑक्साईड तयार होईल CaO आणि त्याच्यातूनचा बाहेर पडणारा कार्बन डायऑक्साईडचा गॅस. पुढे आपल्याला असं दिलेलं आहे वेन इट रिएक्ट्स विथ डायल्यूट ॲसिड टू फॉर्म कॅल्शियम सॉल्ट अँड कार्बन डायऑक्साईड. ही सुद्धा फार महत्त्वाची रिएक्शन आहे. कॅल्शियम कार्बोनेटची रिएक्शन जर ॲसिडसोबत झाली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये किचनचा जो ओटा आहे तो कधीही मार्बलचा बनवत नाही. कारण हा जो कॅल्शियम कार्बोनेट आहे त्याची रिएक्शन जर ॲसिडसोबत झाली तर तिथं सॉल्ट प्लस कार्बन डायऑक्साईड तयार होतं. म्हणून इथं रिएक्शन तुम्हाला दिसते की कॅल्शियम कार्बोनेट वेन ट्रीटेड विथ HCl म्हणजे डायल्यूट ॲसिड बरोबर याची रिएक्शन झाली तर त्याचा कॅल्शियम सॉल्ट म्हणजे कॅल्शियम क्लोराईड मिळतो विथ लिबरेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस. त्याच पद्धतीनं कॅल्शियम कार्बोनेटची रिएक्शन दुसऱ्या एका ॲसिडबरोबर म्हणजे H2SO4 सोबत केली तर त्याचा सॉल्ट कॅल्शियम सल्फेट मिळतो विथ फॉर्मेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर. इथं तुम्हाला दोन्ही रिएक्शनमध्ये कॅल्शियम कार्बोनेटची रिएक्शन ॲसिडसोबत दिसते. HCl हायड्रोक्लोरिक ॲसिड, H2SO4 सल्फ्युरिक ॲसिड यांच्यासोबत रिएक्शन केल्यानंतर त्याचे करस्पॉन्डिंग सॉल्ट HCl असेल तर कॅल्शियम क्लोराईड आणि H2SO4 असेल तर कॅल्शियम सल्फेट हे सॉल्ट मिळतील. दोन्ही रिएक्शनमध्ये साईड प्रोडक्ट जो असेल तो कार्बन डायऑक्साईडचा गॅस आणि वॉटर मॉलिक्यूल आपल्याला इथं दिसणार आहे. सो व्हॉट आर दी प्रॉपर्टीज ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. तर आपण सुरुवात केली फिजिकल प्रॉपर्टीमध्ये दे आर सॉफ्ट लाईट अँड व्हाईट पावडर, दे आर वॉटर इनसोल्युबल. केमिकल प्रॉपर्टीमध्ये ऑन हिटिंग हीट केल्यानंतर इट अंडरगोज डिकम्पोजिशन विथ लिबरेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटला जर हीट केलं तर कॅल्शियमचा ऑक्साईड तयार होतो आणि कार्बन डायऑक्साईड गॅस त्याच्यातूनचा लिबरेट होतो. त्यानंतर व्हेन दिस कॅल्शियम कार्बोनेट रिएक्ट्स विथ डायल्यूट ॲसिड इट विल फॉर्म करस्पॉन्डिंग सॉल्ट
विथ लिबरेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस. इथं रिएक्शन दिसते. कॅल्शियम कार्बोनेट घेतला, कॅल्शियम कार्बोनेटची रिएक्शन HCl हायड्रोक्लोरिक ॲसिड सोबत करा किंवा कॅल्शियम कार्बोनेटचे रिएक्शन सल्फ्युरिक ॲसिड H2SO4 सोबत करा. इथं तयार होणार आहेत त्याचे करस्पॉन्डिंग सॉल्ट. क्लोरीन असेल तर CaCl2 आणि SO4 असेल तर CaSO4. दोन्ही ठिकाणी साईड प्रोडक्ट कार्बन डायऑक्साईडचा गॅस आणि वॉटर इथं मिळालेला लक्षात येतं. सो नेक्स्ट पार्टकडे आपण जातो. व्हॉट आर दी युजेस ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. ह्या कॅल्शियम कार्बोनेटचे युजेस कोणत्या आहेत तर याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट आपण डिस्कस करतो की कॅल्शियम कार्बोनेट इज इन द फॉर्म ऑफ मार्बल इज यूज्ड ॲज अ बिल्डिंग मटेरियल. हा मार्बलच्या फॉर्ममध्ये असतो, संगमरवराच्या फॉर्ममध्ये असतो, म्हणून याचा उपयोग बिल्डिंग मटेरियल म्हणून होतो. नेक्स्ट पॉईंट आपण इथं बघतो. कॅल्शियम कार्बोनेट इज यूज्ड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ क्विक लाईम विच इज द मेजर इन्ग्रेडियंट ऑफ सिमेंट. सिमेंटमध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट असलेलं कॅल्शियम ऑक्साईड, मगाशीच आपण बघितलं CaCO3ला जर आपण 1200 केल्विनला जर हिट केलं तर त्याचा कॅल्शियम ऑक्साईड प्लस कार्बन डायऑक्साईड तयार होतो. हा जो कॅल्शियम ऑक्साईड आहे तो सिमेंटमधला एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळं कॅल्शियम कार्बोनेट इज यूज्ड टू प्रिपेअर किंवा टू मॅन्युफॅक्चर ऑफ क्विक लाईम. कॅल्शियम ऑक्साईड हे जे सिमेंटमध्ये वापरलं जातं ते प्रिपेअर करण्यासाठी CaCO3चा कॅल्शियम कार्बोनेटचा यूज होतो. नेक्स्ट यूज तुम्हाला दिला आहे अ मिक्सचर ऑफ CaCO3 अँड MgCO3. कॅल्शियम कार्बोनेट आणि मॅग्नेशियम कार्बोनेट इज यूज्ड ॲज अ फ्लक्स इन द एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल फ्रॉम द ओर्स. ओर्स म्हणजे खनिजे जे असतील, खाणीतून जे काढले जातात त्याच्यातूनचा मेटल आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल तर फ्लक्स म्हणून म्हणजे अनवॉन्टेड इम्प्युरिटी बाहेर काढण्यासाठी जे वापरलं जातं त्याला फ्लक्स असं म्हटलं जातं. हा फ्लक्स म्हणून कॅल्शियम कार्बोनेट आणि मॅग्नेशियम कार्बोनेटचा मिक्सरचा यूज होतो. मी रिपीट करतोय. व्हॉट आर दी युजेस ऑफ कॅल्शियम कार्बोनेट तर त्याच्यातला पहिला यूज आहे इट यूज्ड इन द फॉर्म ऑफ मार्बल इन बिल्डिंग मटेरियल. इट इज यूज टू मॅन्युफॅक्चर ऑफ क्विक लाईम. इट इज अ मेजर इन्ग्रेडियंट इन अ सिमेंट. Mixture of calcium carbonate and magnesium carbonate is used as a flux in the extraction of metal from ores. नेक्स्ट याच्यामध्ये आपल्याला जे काही यूज दिलेले आहेत त्याच्यामध्ये इट इज अ रिक्वायर्ड फॉर द मॅन्युफॅक्चर ऑफ हाय क्वालिटी पेपर. चांगल्या क्वालिटीचे पेपर बनवण्यासाठी कॅल्शियम कार्बोनेटचा यूज होतं. आणि नेक्स्ट दिलं तुम्हाला इट इज अन इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट इन टूथपेस्ट, च्युइंगम, डायटरी सप्लिमेंट्स ऑफ कॅल्शियम अँड फिलर्स इन द कॉस्मेटिक. कॉस्मेटिकमध्ये फिलर म्हणून किंवा डाएटमध्ये सप्लिमेंट्स म्हणून या कॅल्शियमचा वापर होतो. टूथपेस्टमध्ये, च्युइंगममध्ये सुद्धा या कॅल्शियम कार्बोनेटचा यूज केलेला आपल्या लक्षात येतं. सो दीज आर दी युजेस ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. आता आपण कॅल्शियम कार्बोनेटच्या केमिकल प्रॉपर्टी बघितला, प्रिपरेशनच्या मेथड बघितला. प्रिपरेशनच्या मेथडमध्ये आपण सुरुवात केली कशापासून तर कार्बन डायऑक्साईड पास केला कशामधून कॅल्शियम हायड्रॉक्साईडपासून. तर आपल्याला मिळाला CaCO3 सॉलिड फॉर्ममध्ये आणि याच्यामध्ये साईड प्रोडक्ट होता वॉटर. आपण सांगितलं की एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड वापरला तर हा CaCO3 जो आहे त्याचं कन्वर्ट होतं सोडियम बायकार्बोनेट जो वॉटरमध्ये सोल्युबल होतो. म्हणून हा कार्बन डायऑक्साईड एक्सेसमध्ये वापरायचा नाही हे पहिल्या मेथडमध्ये आपण सांगितलं. नंतरची आपण मेथड सांगितली की ज्याच्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड हा पास केला आपण सोडियम कार्बोनेटपासून. Na2CO3 मध्ये कॅल्शियम क्लोराईड मिक्स केल्यानंतर आपल्याला मिळाला CaCO3 आणि याच्यामध्ये साईड प्रोडक्ट होता 2NaCl. दीज आर टू मेथड्स फॉर दी प्रिपरेशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. त्याच्यानंतर ह्या कॅल्शियम कार्बोनेटच्या बाबतीमध्ये आपण प्रॉपर्टीज बघायला सुरुवात केली की ज्याच्यामध्ये आपण प्रॉपर्टीज काय काय सांगितला तर फिजिकल प्रॉपर्टीमध्ये त्याचं सॉफ्ट लाईट व्हाईट पावडर फॉर्ममध्ये असणं. इट इज अ वॉटर इनसोल्युबल. हीट केल्यानंतर या कॅल्शियम कार्बोनेटला हीट केल्यानंतर कॅल्शियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतो. कॅल्शियम कार्बोनेटची रिएक्शन जर ॲसिडसोबत झाली मग ते HCl असतील किंवा H2SO4 असतील तर त्याच्यापासून त्याचे सॉल्ट विथ फॉर्मेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस हे आपण प्रॉपर्टीजमध्ये बघितलं. त्यानंतर युजेस जे असतील त्याच्याबद्दल आपण आता इथं डिस्कस केलं होतं. सो नेक्स्ट कंपाऊंड जो आहे तो आता आपण बघणार आहे. इट इज अ हायड्रोजन पेरॉक्साईड की ज्याचा फॉर्म्युला आहे H2O2 आणि हे याचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला दिसेल. हा ऑक्सिजन आहे आणि ऑक्सिजनच्या दोन्ही बाजूला एक एक हायड्रोजन अटॅच आहे म्हणजे HOOH हा जो काही फॉर्म आहे त्याला आपण पेरॉक्साईड असं म्हणतो. इट इज अ हायड्रोजन पेरॉक्साईड. हायड्रोजन पेरॉक्साईड इट इज अ लो कॉस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. एक फार महत्त्वाचा कमी किमतीमध्ये मिळणारा ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून या हायड्रोजन पेरॉक्साईडला ओळखलं जातं. याच्या व्यतिरिक्त हायड्रोजन पेरॉक्साईड कमर्शियल यूजमध्ये असताना 30% त्याचं ॲक्वेस सोल्युशन वापरलं जातं. आता हे कमर्शियल यूज असलेल्या बॉटलचं एक्झाम्पल मी इथं तुम्हाला शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये हा जो H2O2 आहे तो 30% ॲक्वेस फॉर्ममध्ये असतो. तो कमर्शियल यूज म्हणून आपण प्रॅक्टिकल लाईफमध्ये वापरतो.
सो हा जो हायड्रोजन पेरॉक्साईड आहे त्याच्या प्रिपरेशनच्या मेथड कोणत्या, तर त्यातली फर्स्ट मेथड आपण स्टार्ट करतोय की ज्याच्यामध्ये हायड्रेटेड बेरियम पेरॉक्साईड, हे बघा बेरियम पेरॉक्साईड इथं दिलेला आहे, तो हायड्रेटेड फॉर्ममध्ये असणार आहे. हा हायड्रेटेड फॉर्ममध्ये असलेला जो बेरियम पेरॉक्साईड आहे इज अ ट्रीटेड विथ आईस कोल्ड डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड. इथं तुम्हाला सल्फ्युरिक ॲसिड दिसतं आणि टेम्परेचर तुम्हाला 273 केल्विन दिसतं. 273 केल्विन म्हणजे 0 डिग्री सेल्सिअस, बरोबर ना. 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच 273 केल्विन. मी पुन्हा रिपीट करतो, आपण बघायला लागलेलं आहे हायड्रोजन पेरॉक्साईडची प्रिपरेशनची मेथड की ज्याच्यामध्ये स्टार्ट केलं आपण हायड्रेटेड बेरियम पेरॉक्साईडपासून. हा बेरियम पेरॉक्साईड हायड्रेटेड आहेत म्हणजे वॉटर मॉलिक्यूल त्याला सराउंड केलेलं आहे. त्याची रिएक्शन जर व्हेरी लो टेम्परेचरला म्हणजे आईस कोल्ड असलेल्या डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिडसोबत जर झाली तर तिथं बेरियम सल्फेटचा प्रेसिपिटेट तयार होतो आणि जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये H2O2 आणि H2 असणार आहे. आणि याला फिल्टर केल्यानंतर बेरियम सल्फेट हा वरती राहणार आहे आणि आपल्याला मिळणार आहे H2O2चं सोल्युशन. मी पुन्हा रिपीट करतोय, इथं दिलेला आहे हायड्रेटेड बेरियम पेरॉक्साईड ट्रीटेड विथ आईस कोल्ड डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड. ॲक्युअस फॉर्ममध्ये आहे म्हणजे हा डायल्यूट झाला. आईस कोल्ड आहे म्हणजे 273 केल्विन. कमी टेम्परेचरला जेव्हा ह्या बेरियम पेरॉक्साईडची रिएक्शन सल्फ्युरिक ॲसिड बरोबर होतीये तेव्हा प्रेसिपिटेट ऑफ बेरियम सल्फेट फॉर्मड, हा बेरियम सल्फेटचा प्रेसिपिटेट तयार होतो. हा जो ॲरो आहे तो प्रेसिपिटेट सांगतो आणि याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये H2O2 आणि H2O तयार होतील म्हणजे H2O2चं इथं सोल्युशन तयार झालं. फिल्टर केल्यानंतर फिल्टर ऑफ म्हणून बेरियम सल्फेट बाजूला जाईल आणि आपल्याला शिल्लक राहणार आहे हायड्रोजन पेरॉक्साईडचं सोल्युशन. सो दिस इज द फर्स्ट मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. पुन्हा रिपीट करतोय, बेरियम पेरॉक्साईड हायड्रेटेड घेतला, आईस कोल्ड ॲक्युएस सल्फ्युरिक ॲसिडबरोबर रिएक्शन केली तर बेरियम सल्फेटचा प्रेसिपिटेट तयार झाला आणि तिथं जे सोल्युशन तयार होणार आहे ते हायड्रोजन पेरॉक्साईडचं असणार आहे. सो दिस इज द फर्स्ट मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. नेक्स्ट मेथडकडे जातो आपण प्रिपरेशनच्या की ज्याच्यामध्ये स्मॉल क्वांटिटी ऑफ सोडियम पेरॉक्साईड इज ॲडेड टू आईस कोल्ड सोल्युशन ऑफ डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड. आईस कोल्ड सोल्युशन ऑफ डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड विथ स्टरिंग गिव्ज हायड्रोजन पेरॉक्साईड. हे बघा इथं सोडियम पेरॉक्साईड घ्यायचं आहे, डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिडवर रिएक्शन करायची आहे कमी टेम्परेचरला, तर आपल्याला इथं H2O2 हा रिक्वायर्ड प्रोडक्ट हायड्रोजन पेरॉक्साईड मिळतोय. दिस मेथड इज पॉप्युलरली सेट द मर्क प्रोसेस. हे विसरायचं नाही आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीनं. मर्क प्रोसेसमध्ये स्टार्टिंग मटेरियल वापरला आहे सोडियम पेरॉक्साईड. मगाशा मेथडमध्ये स्टार्टिंग मटेरियल वापरला बेरियम पेरॉक्साईड हायड्रेटेड, त्याची रिएक्शन H2SO4 सोबत आहे लो टेम्परेचरला. इथं सुद्धा सोडियम पेरॉक्साईड स्टार्टिंग मटेरियल वापरला, सल्फ्युरिक ॲसिडबरोबर रिएक्शन केली लो टेम्परेचरला, तर आपल्याला रिक्वायर्ड प्रोडक्ट मिळाला हायड्रोजन पेरॉक्साईड विथ फॉर्मेशन ऑफ सोडियम सल्फाईड. या रिएक्शनला या प्रोसेसला मर्क प्रोसेस म्हणून पण ओळखलं जातं. सो व्हॉट इज द नेक्स्ट मेथड की ज्याच्यामध्ये आपण 50% solution of sulfuric acid is subjected to an electrolytic oxidation to form peroxide disulfuric acid at anode. म्हणजे जर हा सल्फ्युरिक ॲसिड जो आहे H2SO4 जो आहे त्याचं जर आपण इलेक्ट्रोलायसिस केलं तर त्याच्यामध्ये त्याचं ऑक्सिडेशन होऊन जो तयार होतोय तो होणार आहे पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड. H2SO8 हा असणार आहे पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड. आणि हा जो पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड असेल हा H2SO8 आहे, इथं बघा H2S2 ऑक्सिजन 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 ऑक्सिजन, हे ऑक्सिजन 8 आहेत, दॅट्स वाय फॉर्म्युला बनतोय H2SO8. हा तयार केलेला जो H2SO8 आहे इलेक्ट्रोलायसिस नंतर म्हणजे H2SO4चं इलेक्ट्रोलायसिस केलं तयार झाला H2S2O8 आणि हा जो H2SO8 आहे इट अंडरगोज हायड्रोलायसिस ऑफ पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड गिव्ज हायड्रोजन पेरॉक्साईड. म्हणजे हा जो H2SO8 आहे त्याचं हायड्रोलायसिस करा, वॉटरबरोबर रिएक्शन करा, आपल्याला प्रोडक्ट मिळणार आहे तो म्हणजे महत्त्वाचा हायड्रोजन पेरॉक्साईड साईड प्रोडक्ट सल्फ्युरिक ॲसिड. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, आपण बघतोय हायड्रोजन पेरॉक्साईडच्या प्रिपरेशनच्या मेथड. मग 50% H2SO4 घेतला, त्याचं इलेक्ट्रोलायसिस केलं तर ॲनोडवरती H2SO8 तयार झाला की ज्याला पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड म्हणून ओळखलं जातं. हा पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड अंडरगोज हायड्रोलायसिस टू फॉर्म करस्पॉन्डिंग हायड्रोजन पेरॉक्साईड. दिस इज द
दिस मेथड कॅन बी एक्सटेंडेड टू अ लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ D2O2. जर आपल्याला हा जो H2O2 आहे HOOH ह्या हायड्रोजनच्या ऐवजी जर त्याचा आयसोटोप जर आपण ड्यूटेरियम वापरला तर आपल्याला कंपाऊंड जो मिळणार आहे तो असणार आहे D2O2. म्हणजे ही मेथड D2O2च्या प्रिपरेशनसाठी सुद्धा वापरली जाते. आता आपण 3 मेथड बघितल्या की ज्याच्यामध्ये फर्स्ट मेथड होती बेरियमचा पेरॉक्साईड घेतला, H2SO बरोबर लो टेम्परेचरला ट्रीट केला तर बेरियम सल्फेटचा प्रेसिपिटेट आणि आपल्याला H2O2चा सोल्युशन मिळालं. नेक्स्ट मेथडमध्ये सोडियमचा पेरॉक्साईड घेतला Na2O2, सल्फ्युरिक ॲसिडबरोबर ट्रीट केलं, लो टेम्परेचरला आपल्याला हायड्रोजन पेरॉक्साईड मिळाला. थर्ड मेथड आपण सांगितली की 50% सल्फ्युरिक ॲसिड घेतलं, इलेक्ट्रोलायसिस केलं तर H2SO8 म्हणजे पेरॉक्साईड डायसल्फ्युरिक ॲसिड तयार झाला. ह्या पेरॉक्साईड डायसल्फ्युरिक ॲसिडचं हायड्रोलायसिस केलं, आपल्याला H2O2 हा रिक्वायर्ड प्रोडक्ट मिळाला. नेक्स्ट मेथड तुम्हाला जी दिलेली आहे की ज्याच्यामध्ये इंडस्ट्रियल प्रिपरेशन दिलेलं आहे हायड्रोजन पेरॉक्साईडचं. इथं दिलं इंडस्ट्रियली हायड्रोजन पेरॉक्साईड इज प्रिपेअर्ड बाय एअर ऑक्सिडेशन ऑफ 2-इथिल अँथ्राक्युनॉल. हे बघा, हे जे स्ट्रक्चर आहे 3 बेन्झिन रिंग जेव्हा एकमेकांना जोडल्या जातात तेव्हा त्याला अँथ्रासिन असं म्हटलं जातं. आणि या अँथ्रासिनमध्ये हा कार्बन आणि हा कार्बन म्हणजे इथं आणि इथं OH ग्रुप अटॅच झाला जसं या स्ट्रक्चरमध्ये दिसतं तुम्हाला, तर हा झाला अँथ्राक्युनॉल. OLOH अल्कोहोल ग्रुप असले तर सजेस्ट करतं. हे अँथ्रासिन, अँथ्रासिनमध्ये इथं एक OH ग्रुप अटॅच आहे आणि इथं एक OH ग्रुप अटॅच आहे. आणि याच्या व्यतिरिक्त हा फर्स्ट कार्बन असतो आणि हा दुसरा कार्बनला C2H5 म्हणजे इथिल ग्रुप अटॅच आहे. म्हणून हे जे काही कंपाऊंड दिसतं तुम्हाला त्याचं नोमेनक्लेचर आहे 2-इथिल अँथ्राक्युनॉल. आणि याचं जर एअर ऑक्सिडेशन केलं म्हणजे ऑक्सिजनसोबत याची हवेतल्या रिॲक्शन जर झाली तर आपल्याला या रिॲक्शनमध्ये जो प्रोडक्ट मिळतो तो या पद्धतीचा एक असणार आहे 2-इथिल अँथ्राक्युनोन ONE कीटोन. इथं बघा C डबल बॉन्ड O हा OH होता त्याचं ऑक्सिडेशन होऊन इथं कीटोन तयार झाला आहे आणि याच्यातून बाहेर पडलेले जे असतील ते असणार आहेत हायड्रोजन पेरॉक्साईड. म्हणून रिॲक्शन मी रिपीट करतोय, लक्ष द्या व्यवस्थित. आपण स्टार्टिंग मटेरियल इंडस्ट्रियली जर आपल्याला हायड्रोजन पेरॉक्साईड बनवायचं असेल तर स्टार्टिंग मटेरियल आपण घेतला 2-इथाइल अँथ्राक्युनॉल. हे स्ट्रक्चर आहे. दुसऱ्या कार्बनला इथिल ग्रुप अटॅच, अँथ्रासिनमध्ये इथे एक OH ग्रुप आणि इथे OH ग्रुप म्हणायला म्हणायचं आहे OL म्हणजे अल्कोहोल. म्हणून याचं नोमेनक्लेचर 2-इथाइल अँथ्राक्युनॉल. याचं जर हवेतल्या ऑक्सिजनसोबत ऑक्सिडेशन जर झालं तर हा जो OH ग्रुप असेल किंवा हा OH ग्रुप असेल त्याचं ऑक्सिडेशन होतं कीटोन तयार होतं ONE. म्हणून इथं तयार झाला 2-इथिल अँथ्राक्युनोन ONE आणि याच्यातून साईड प्रोडक्ट तयार झाला जो आपला रिक्वायर्ड आहे तो असणार आहे हायड्रोजन पेरॉक्साईड. म्हणून जनरल स्टेटमेंट व्हेन देर इज एअर ऑक्सिडेशन ऑफ 2-इथिल अँथ्राक्युनॉल इट विल फॉर्म हायड्रोजन पेरॉक्साईड. हा प्रोडक्ट आपल्याला यामध्ये मिळणार आहे. इट इज द इंडस्ट्रियल मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. सो नेक्स्ट पार्टकडे आपण जातो की ज्याच्यामध्ये आता आपण हायड्रोजन पेरॉक्साईडच्या प्रॉपर्टीज बघणार आहोत. व्हॉट आर दी प्रॉपर्टीज ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. त्याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट इथं दिला आहे प्युअर हायड्रोजन पेरॉक्साईड इज अ व्हेरी पेल ब्ल्यू कलर्ड लिक्विड हॅव्हिंग बॉइलिंग पॉईंट 272.4 केल्विन. हा पेल ब्ल्यू कलर्ड आहे, लिक्विड फॉर्ममध्ये आहे, बॉइलिंग पॉईंट हा 272.4 केल्विन आहे. नेक्स्ट प्रॉपर्टी दिली आहे H2O2 इज मिसिबल इन वॉटर अँड फॉर्म्स अ हायड्रेटेड हायड्रोजन पेरॉक्साईड. इथं बघा हा जो H2O2 आहे तो वॉटरमध्ये मिसिबल आहे आणि त्याचा हायड्रेट फॉर्म या पद्धतीने आपल्याला मिळू शकतो. नेक्स्ट प्रॉपर्टी आपण सांगू शकतो स्ट्रेंथ ऑफ ॲक्वेस सोल्युशन H2O2 इज एक्सप्रेस्ड इन व्हॉल्यूम युनिट्स. द कमर्शियली मार्केटेड 30% solution of H2O2 has a volume strength of 100 volume. It means that 1 ml of 30% solution of H2O2 will give 100 ml oxygen STP. तुम्ही फक्त एवढंच लक्षात ठेवा हायड्रोजन पेरॉक्साईड जो मार्केटमध्ये मिळतो तो 30% असतो बाय मास. आणि जर आपण 1 ml हायड्रोजन पेरॉक्साईड 30% जर घेतला तर त्यापासून आपल्याला 100 ml ऑक्सिजन स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशरला मिळू शकतो. नेक्स्ट प्रॉपर्टीमध्ये आपण जातो H2O2 acts as a mild oxidizing agent as well as a reducing agent. म्हणजे हा ऑक्सिडायझिंग एजंट पण म्हणून काम करतोय आणि रिड्युसिंग एजंट म्हणून पण काम करतोय. मग आता इथं त्याचे दोन्ही रोल दिलेले आहेत. इन प्रेझन्स ऑफ ॲसिडिक मीडियम पहिली रिएक्शन बघा ऑक्सिडायझिंग ॲक्शन ऑफ H2O2 इन ॲसिडिक मीडियम. मग याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल इथं 2Fe+2 दिला आहे
त्याची ॲसिडच्या प्रेझेन्समध्ये एच प्लस म्हणजे ॲसिडिक मिडियम आहे. हायड्रोजन पेरॉक्साईड इथं काय करतो तर ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून काम करतो, म्हणजे तो दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करणार आहे. इथं Fe+2चा बनला आहे Fe+3. आपण रेडॉक्स रिॲक्शनमध्ये शिकलो आहे की जेव्हा Feची ऑक्सिजन स्टेट ही +2 होती आणि जर ती +3 झाली तर याचा अर्थ असा बघा, ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज झाला आहे आणि जेव्हा ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज होतो तेव्हा त्याचं झालं ऑक्सिडेशन. When there is an increase in oxidation number called as oxidation, when there is a decrease in oxidation number it is at the reduction. मग इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं हा Fe+2 होता. ॲसिडिक मिडियममध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड बरोबर ट्रीट झाल्यानंतर इट बिकम्स Fe+3, म्हणजे +2ची ऑक्सिजन +3 झाली, म्हणजे ह्या Fe+2चं काय झालं ऑक्सिडेशन झालं. हे ऑक्सिडेशन हायड्रोजन पेरॉक्साईडनं घडवून आणलं, म्हणून हायड्रोजन पेरॉक्साईड इज ऑक्सिडायझिंग एजंट. ह्या पहिल्या रिएक्शनमध्ये Fe+2चं ऑक्सिडेशन झालं H2O2मुळं, म्हणून हा झाला ऑक्सिडंट किंवा इट इज द ऑक्सिडायझिंग एजंट. सिमिलरली दुसरी रिॲक्शन आपण बघतोय की रिड्युसिंग ॲक्शन ऑफ H2O2 इन ॲसिडिक मिडियम. इथं तुम्हाला MnO4- दिसेल. आता हा जो MnO4- आहे त्याच्यातला जो मँगेनीज आहे त्याची ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला +7 मिळेल, कारण पूर्ण चार्ज किती आहे -1 इज इक्वल टू ऑक्सिडेशन स्टेट ऑफ मँगेनीज +4 मल्टिप्लाइड बाय ऑक्सिजन स्टेट ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजनची ऑक्सिजन स्टेट आपण -2 घेतो, म्हणजे 4 मल्टिप्लाइड बाय -2 -8 इकडे गेल्यानंतर +8 +8 -1 +7, म्हणजे मँगेनीजची ऑक्सिजन स्टेट इथं जी आहे ती आहे +7. जर या मँगेनीज ऑक्साईडची रिॲक्शन ॲसिडिक मिडियममध्ये हायड्रोजन पेरॉक्साईडसोबत झाली तर ह्या मँगेनीजची ऑक्सिजन स्टेट होती +7, तर इथं मिळाला आपल्याला Mn+2, म्हणजे इथं मँगेनीजची ऑक्सिजन +2 +7 होती, त्याची ऑक्सिजन झाली +2, म्हणजे ऑक्सिडेशन नंबर डिक्रीज झाला, म्हणजे हा मँगेनीज आहे त्याचं इथं घडलं रिडक्शन. आणि हे रिडक्शन घडण्यासाठी हायड्रोजन पेरॉक्साईड महत्त्वाचा, म्हणून हायड्रोजन पेरॉक्साईडमुळे याचं रिडक्शन घडलं. दॅट्स वाय इट इज सेट द रिडक्टंट. हा हायड्रोजन पेरॉक्साईड काय म्हणून काम करणार आहे, रिडक्टंट किंवा रिड्युसिंग एजंट. म्हणजे पुन्हा एकदा मी या स्टेटमेंटकडे जातो आहे की ॲसिडिक मिडियममध्ये H2O2 ॲक्ट्स ॲज अ माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट ॲज वेल ॲज अ रिड्युसिंग एजंट. या रिॲक्शनमध्ये हा H2O2 ऑक्सिडायझिंग एजंट आहे आणि ह्या रिॲक्शनमध्ये हा H2O2 रिड्युसिंग एजंट म्हणून काम करताना आपल्या लक्षात येतं. सो नेक्स्ट पार्टकडे आपण जातो की ज्याच्यामध्ये महत्त्वाचा कंपाऊंड आता बघणार आहे की जो लास्ट कंपाऊंड आपल्या टेक्स्टबुकमधला आहे, आणि इट इज लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. इट इज ऑल्सो सेट विथ द LaH, हॅविंग फॉर्म्युला LiAlH4. लिथियम ॲल्युमिनियम आणि हायड्रोजनपासून बनलेला हा एक महत्त्वाचा कंपाऊंड. इट इज अ गुड रिड्युसिंग एजंट. याच्याबद्दलचा विचार आता आपण इथं करूया. ऑब्वियसली पहिला विषय असणार आहे हाऊ कॅन वी प्रिपेअर द लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. हा LaH कसा प्रिपेअर करायचा, तर यासाठी रिॲक्शन दिली आहे. वेन लिथियम हायड्राइड LiH इज ट्रीटेड विथ ॲल्युमिनियम क्लोराइड AlCl3, इट गिव्स लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. तर आपल्याला हा लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड मिळून जातं. फार सोपी मेथड आहे प्रिपरेशनची. आपण बघतोय LaH लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइडचं प्रिपरेशन. त्याच्यामध्ये लिथियम हायड्राइड घेतला, LiH घेतला, त्याची रिॲक्शन ॲल्युमिनियम क्लोराईडसोबत केली, AlCl3 सोबत केली, तर आपल्याला मिळाला LiAlH4 की ज्याला आपण लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड असं म्हणू शकतो. सो व्हॉट आर दी प्रॉपर्टीज ऑफ LiH. हा लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड आहे, त्याच्या प्रॉपर्टीज कोणत्या. लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड इज अ कलरलेस सॉलिड. हा कलरलेस सॉलिड आहे. इट रिएक्ट्स व्हायलंटली विथ वॉटर अँड इव्हन ॲटमॉस्फेरिक मॉइश्चर. हा जो LaH आहे त्याची वॉटरसोबत रिएक्शन व्हायलंटली होते, म्हणजे विगरस रिएक्शन हा इथं दाखवतो. इव्हन ॲटमॉस्फिअरमधल्या मॉइश्चरसोबत सुद्धा याची रिएक्शन पटकन होऊन जाते. दीज आर सेट द प्रॉपर्टीज. आणि लास्ट पॉईंटकडे जातो आपण. व्हॉट आर दी युजेस ऑफ LaH. LaHचे युजेस कोणत्या, तर इट इज अ गुड रिड्युसिंग एजंट. ऑर्गॅनिक सिंथेसिसमध्ये हा एक चांगला रिड्युसिंग एजंट आहे. ॲक्च्युली हा काय करतो तर रिड्युसिंग एजंट कुणाला म्हणायचं, दुसऱ्याचं रिडक्शन करेल, म्हणजे दुसऱ्याला हायड्रोजन प्रोव्हाइड करायचं काम या LaH कडून केलं जातं. इथं तुमच्या लक्षात येतं का बघा, RC∩OR' म्हणजेच काय, एक एक्झाम्पल देतोय, CH3 हा एस्टर आहे. हा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला कुणाचा आहे, एस्टरचा. आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे तर इथला बॉन्ड ब्रेक केला आहे आणि हा जो R' आहे त्याला लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड एक H देतोय आणि त्याचा बनला R'OH, म्हणजे अल्कोहोल बनला.
आणि हा जो ऑक्सिजन आहे या ऑक्सिजनला एक हायड्रोजन आणि या कार्बनला 2 हायड्रोजन देऊन RCH2OH तयार झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा हा जो एस्टर होता त्याचे 2 अल्कोहोल OH ग्रुप असलेले 2 कंपाऊंड तयार झाले आणि या प्रोसेसला आपण रिडक्शन असं म्हणतोय. आणि हे रिडक्शन करण्यासाठी कोण उपयोगाचा पडला? लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. इट इज अ गुड रिड्युसिंग एजंट. हा या एस्टरचं रिडक्शन करून त्याच्यापासून आपल्याला 2 अल्कोहोलचे मोलेक्युल देणार आहे. इथं सॉल्वंट हा ड्रायथर वापरला आहे कारण आपण सांगितलं सॉल्वंट जर वॉटर वापरला असता तर ह्या LiLH4ची रिॲक्शन याच्यावर व्हिगरसली झाली असती. म्हणून इथं सॉल्वंट म्हणून कोणाचा यूज करायचा आहे तर ड्रायथरचा. हा एस्टर आहे आणि जेव्हा एस्टरची रिएक्शन लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईडसोबत होती आहे तेव्हा त्याचे 2 अल्कोहोल मोलेक्युल तयार होतील. म्हणजे हा जो एस्टर आहे त्याचं काय झालं? रिडक्शन झालं. आणि हे रिडक्शन करण्यासाठी कोण कारणीभूत आहे? LiLH4 जो हायड्रोजन प्रोव्हाइड करतोय म्हणून इट इज अ गुड रिड्युसिंग एजंट. सिमिलर रिएक्शन तुम्हाला इथं आणखीन एक दिसते. इट इज अ सिम्पल कार्बोक्झिलिक ॲसिड. हा कार्बोक्झिलिक ॲसिड आहे ज्याचा फॉर्म्युला CH3COOH या पद्धतीने आपण सांगू शकता किंवा हे लिहिताना आपण CH3COH असंही लिहू शकतो ॲसिटिक ॲसिड. याची रिएक्शन LiLH4 सोबत जर झाली तर हा जो COH आहे त्याचं कन्व्हर्जन अल्कोहोलमध्ये होतं आहे CH3CH2OH. म्हणजे बघा इथं R हा आहे असा, हा कार्बन इथं दाखवला आहे आणि हा जो ऑक्सिजन आहे तो निघून गेला आहे आणि हा OH शिल्लक राहिला. इट इज सेट अप द सिम्पल अल्कोहोल. म्हणजे पुन्हा एकदा हा जो कार्बोक्झिलिक ॲसिड आहे हा ॲसिड आहे त्याचं रिडक्शन केलं. कुणी केलं? LiLH4 केलं आणि त्याचा अल्कोहोल बनवला. मग अशी एस्टर घेतला त्याचं रिडक्शन LiLH4 केलं आणि अल्कोहोल बनवला. आता ॲसिड घेतला आहे त्याचं रिडक्शन LiLH4 केलं आणि अल्कोहोल प्रिपेअर केला आहे. म्हणून LiLH4 इज गुड रिड्युसिंग एजंट. LiLH4 हा एकच चांगला रिड्युसिंग एजंट आहे. आणि लास्ट यूज जो तुम्हाला इथं दिलेला आहे तो अशा पद्धतीनं की LiH इज युजफुल टू प्रिपेअर फॉस्फाईन. PH3 जर बनवायचा असेल, फॉस्फाईन जर बनवायचा असेल तर त्यासाठी LiH हा उपयोगाचा आहे. रिॲक्शन दिली आहे 4PCl3 प्लस 3LiLH4 इट विल फॉर्म फॉस्फाईन. AlCl3 आणि LiCl हे या रिॲक्शनमध्ये साईड प्रॉडक्ट आले. सो आत्ताच्या लेक्चरला आपण काय काय बघितलं तर आत्ताच्या लेक्चरला आपण कॅल्शियम कार्बोनेट कसा प्रिपेअर करायचा त्याच्या प्रिपरेशनच्या 2 मेथड बघितल्या. त्याच्या प्रॉपर्टीज कोणत्या, त्याचे युजेस कोणते बघितले. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा कंपाऊंड आपण हायड्रोजन पेरॉक्साईड बघितला. हायड्रोजन पेरॉक्साईडच्या प्रिपरेशनच्या 4-5 मेथड आपण आत्ताच्या लेक्चरला बघितल्या. त्याच्या प्रॉपर्टीज बघितल्या, त्याचे युजेस बघितले आणि सगळ्यात शेवटी लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड हा कंपाऊंड घेतला. त्याच्या प्रिपरेशनच्या मेथड, त्याच्या फिजिकल प्रॉपर्टी, केमिकल प्रॉपर्टी आणि सगळ्यात शेवटी त्याचे युजेस काय आहेत. इट इज अ गुड रिड्युसिंग एजंट. हा सगळा विषय आपण इथं डिस्कस केला. सो टेक्स्टबुकमधला हा चॅप्टर संपूर्णपणे इथं संपतो आहे. राहिलेलं जे NCERT कंटेंट असेल ते नेक्स्ट लेक्चरला डिलिव्हर केलं जाईल आणि याच्याबद्दलचे जे क्वेश्चन असतील बुकलेटमधले ते आपण सॉल्व करायला पुढच्या लेक्चरपासूनची सुरुवात करतो. सो थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ. याच्यानंतर आपण बुकलेटमधले जे क्वेश्चन असतील किंवा NCERT कंटेंट जे असेल ते ह्या चॅप्टरच्या बाबतीमध्ये डिस्कस करूया. थँक्यू.